स्वच्छता अभियानात देशात पहिला जिल्हा म्हणून सिंधुदुर्गची घोषणा झाली. यासाठी जिल्ह्यात 37,000 वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी जो खर्च करण्यात आला त्यासाठी 2 वर्षात 28 कोटींचं अनुदान वाटण्यात आलं. मात्र एकाच गावातल्या एकाच लाभार्थीचं नाव एकाच यादीत 3 वेळा नोंदवून अनुदान गाठण्यात आलं. याची चौकशी व्हावी म्हणून सीबीआयला संपूर्ण माहिती देणार असल्याचं मनसेचे प्रदेश सरचिटणीस माजी आमदार परशुराम उपरकर यांनी सांगितलंय. गुरुवारी कणकवलीत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सिंधू जिल्ह्यातले आज या स्वच्छता भारत अभियान अंतर्गत पूर्वी 5,200 आणि आता 12,000 या योजनेअंतर्गत योजना राबवताना पूर्ण ह्या योजनेमध्ये आंधळं दळत आहे, कुत्रपीठ खात आहे आणि अधिकारी पैसे मिळवून आज लोक तुम्ही झोपण्याची सोय करत आहे. आज या भारत स्वच्छता भारत अभियानामध्ये पूर्णतः मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. 28 कोटी रुपये या योजनेअंतर्गत खर्च करण्यात आले. 13-14 पासून ही योजना राबवली जात होती आणि या 13-14 योजनेमध्ये पहिले 5,200 नंतर त्यानंतर ती 12,000 आली आणि या 5,200 मधले पण अजून काही लोकांचे 1,800 रुपये देणं बाकी आहे. आज पाड गावातल्या 14 ग्रामस्थांचे 1,800 रुपये देणं बाकी आहे. ही योजना पूर्णतः बोगस करून कागदावर दाखवून आपल्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांनी या योजनेतून 28 कोटींतून मोठा भ्रष्टाचार केला आहे. 5,000 मध्ये ज्या 5,200 याच्यामध्ये ज्यांची नावं होती त्यांचीच नावं परत 12,000 मध्ये घातलेली आहेत. 12,000 मध्ये देताना पण एका यादीमध्ये नावं तीन तीन वेळा आलेली आहेत. काही ठिकाणी संडास न बांधता त्यांना अनुदानं दिलेली आहेत आणि अशा पद्धतीने हा सर्व योजनेचा भट्ट्याबोळ केलेला आहे. आणि या भट्ट्याबोळ करून फक्त अधिकाऱ्यांनी कागदावर योजना दाखवून प्रत्यक्ष न योजना राबवता ते प्रत्यक्ष कागदावर दाखवून त्या ठिकाणी आपला जिल्हा देशात पहिला आल्याचा अभिमान त्यांनी घेतलेला. त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे तत्कालीन CO जिल्हाधिकाऱ्याची प्रमोशन घेऊन या जिल्ह्यातून जिल्हाधिकारी म्हणून गेले. पण या ठिकाणी आज शासनाने नवीन एक ॲप डाउनलोड करण्यासाठी एक परिपत्रक काढलं. ह्या परिपत्रकासाठी जशी त्यावेळी केलेली जाहिरात तशी त्यावेळी केलेला सर्व त्याचा प्रसिद्धी करून ज्या ज्या शौचालय जवळजवळ 37,000 लोकांनी शौचालय बांधण्याची योजना अलीकडे 2 वर्षात राबवली गेली त्या 37,000 घरातल्या 2-2 माणसांनी जरी केलं असतं तरी आज या ठिकाणी जवळजवळ 80,000 लोकांनी आणि त्याचप्रमाणे ज्या जिल्ह्यामध्ये असलेले सर्व जिल्हा परिषदेचे कर्मचारी मग शिक्षक ग्रामसेवक असलेले अंगणवाडी सेविका आणि ज्या ज्या आरोग्य याच्यामध्ये असलेले सर्व कर्मचारी ह्या सर्व जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना ह्या ॲप डाउनलोड करण्यासंदर्भात आणि हा ॲप डाउनलोड करून खोटी माहिती देण्यासंदर्भात मुख्य कार्यकारी सध्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्या विभागांना परिपत्रक काढून त्या विभागांनी कनिष्ठ अधिकाऱ्यांना परिपत्रक काढून हा ॲप डाउनलोड करण्यासाठी सांगितला. एका बाजूने आपण जिल्ह्याची हे पेपरलेस करण्यासाठी ग्रामपंचायत करतो आहे आणि दुसऱ्या बाजूने प्रत्येक गावागावामध्ये ज्या ज्या लोकांना शौचालय दिली आहेत त्या लोकांनी हे ॲप डाउनलोड करण्यासाठी प्रसार प्रसिद्धी करण्याची गरज होती ती प्रशासनाने न करता ह्या ठिकाणी पूर्णतः या योजनेचा भट्ट्याबोळ करून एक नंबरला नाशिक ज्या नाशिकला सिंधू जिल्ह्याने प्रशिक्षण दिलं ज्या नाशिकला सिंधू जिल्ह्याने माहिती दिली तो नाशिक जिल्हा हा ॲप डाउनलोड करण्यामध्ये पहिला येतो आणि सिंधू जिल्हा जो देशात पहिला गेला आलेला तो सिंधू जिल्हा 13 क्रमांकावर जातो. याचा अर्थ ही योजना पूर्णतः बोगस असून ह्या योजनेची काही माहिती अजून मी मिळवतो आहे. जशी आता ही एकाच यादीतली 3 नावं तशी अजून योजनेची माहिती मिळवतो आहे. आज पाड गावामध्ये 14 लोकांना 3,400 रुपये देणे 1,800 रुपये देणं अजून 13-14 पासून देणं बाकी ठेवलेले आहेत. याचा अशाच प्रकारचे डुप्लिकेट झालेली नावं हजारोनी असतील आणि हजारोनी लोकांचे निम्मे पैसे किंवा काही पैसे उर्वरित पैसे देणं बाकी असेल पण ह्या ठिकाणी 28 कोटी रुपये खर्च पूर्णतः ही योजना यशस्वीरित्या राबवली अशा प्रकारचा कागदोपत्र या अधिकाऱ्यांनी दाखवला आहे आणि याच्यात अधिकाऱ्यांनी मोठा जाहीर केल्यानंतर जिल्हा परिषद जागी झाली आहे. जिल्हा परिषदेचे आता लोकप्रतिनिधी सभागृहात आपण 10 वर्ष तिथे असताना पण सभागृहात आता प्रश्न उपस्थित करून तालुकानिहाय माहिती मागण्याचा प्रयत्न करतायत याचा अर्थ जे लोकप्रतिनिधी झोपल्यासारखे दाखवत आहेत त्याच पद्धतीचे आहे.
आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांचं लक्ष नाही, पालकमंत्र्यांचा प्रशासनावर कोणताही वचक नाही.